बटरस्कॉच फ्लेवरमध्ये हार्ट शेपमध्ये केक कसा बनवायचा याची रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे। नमस्कार, मी श्वेताच केक्समध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते। जर तुम्ही माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। तर चला तर आपण आता आपल्या रेसिपीला सुरुवात करूया। त्यासाठी पाहूयात काय काय साहित्य लागणार आहे। मी जे साहित्य वापरलेलं आहे ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये ते स्क्रीनमध्ये मेन्शन केलेलं आहे। प्लीज ते रीड करा आणि तरीही तुम्हाला समजलं नाही तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा। तर इथे मी हा बेस घेतलेला आहे। हार्ट शेपमध्ये मी बेस बेक करून घेतलेला आहे। हा 1 kgचा आहे। आपण आज 1 kgचा बेस करणार आहोत, केक करणार आहोत। तर त्यासाठी हा मी बेक करून घेतलेला आहे। प्रीमिक्सने केलेला आहे। तुम्ही तुमच्या आवडीनुसार मैद्याने देखील करू शकता। तर ह्याच्या मी लेयर करून घेत आहे। तर तुम्ही बघू शकता माझा जो केक आहे त्याचे तुकडे तुकडे पडलेले आहेत। त्याचं कारण असं आहे की ज्यावेळेस मी तो बेक केल्यानंतरला काढला त्यावेळेस मला खूप घाई होती, तर मी तो लगेच डिमोल्ड करायला गेली, तर त्यावेळेस तो माझ्या हातामधून सटकला आणि खाली पडला। त्यामुळेच तो असा त्याचे तुकडे तुकडे झालेले आहेत। परंतु काही हरकत नाही, तो आतमध्येच पण जाणार आहे, त्याच्यामुळे आपल्याला काही प्रॉब्लेम येणार नाही आहे। तर मी ह्याचे 3 लेयर करून घेत आहे। समान आपल्याला 3 लेयर करून घ्यायचे आहेत। तर मी 3 लेयर करून घेतलेल्या आहेत। तर बघू शकता। आणि जे फर्स्ट लेयर आहे त्या फर्स्ट लेयरला आपण आता साखरपणाने सोक करून घेऊयात। पूर्ण लेयरला आपल्याला चांगल्या प्रकारे खूप छान असं सोक करायचं आहे, सगळीकडे व्यवस्थित। तर मी हे सोक करून घेतले। आता आपण ह्याच्यावरती क्रीम टाकणार आहोत, व्हिपिंग क्रीमची एक लेयर द्यायची आहे आपल्याला। तर मी व्हिपिंग क्रीम पसरवून घेतली। त्यानंतरला मी ते बटरस्कॉच केक बनवत आहे, त्याच्यामुळे मी ते बटरस्कॉचचा क्रश घेतलेला आहे। तर बटरस्कॉच मी क्रश टाकला व तो आपण पॅलेट नाईफने क्रीम आणि बटरस्कॉचचा क्रश दोन्ही मिक्स करून घेणार आहोत। तर हे मी मिक्स करते आहे। तर हे मी स्प्रेड केलं। आता त्यानंतर आपल्याला परत एकदा क्रश टाकायचा आहे बटरस्कॉचचा आणि तो मी स्प्रेड करून घेते। तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कोणत्याही कंपनीचं घेऊ शकता। मी माप्रो कंपनीचा घेतलेला आहे बटरस्कॉच क्रश। त्यानंतर आपण आपली जी सेकंड लेयर आहे ती ठेवून घेऊया। ही सेकंड लेयर मी उलटी ठेवलेली आहे, जो फुगीर भाग होता तो मी उलटा ठेवलेला आहे। त्या लेयरला देखील आपण आता साखरपणाने सोक करून घेणार आहोत। सेम प्रोसेस जी आहे ती आपल्याला इथे रिपीट करायची असते। तर इथे पहिल्या कडांपासून सुरुवात करायची, त्यानंतरला मधला जो भाग आहे तो सोक करून घ्यायचा। तर हे मी सोक करून घेतलं। त्यानंतर आपण इथे व्हिपिंग क्रीम टाकून घेणार आहोत। व्हिपिंग क्रीमचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। माझ्या कस्टमरला इथे मला जास्त व्हिपिंग क्रीम लागते कस्टमरला, त्याच्यामुळे मी इथे जरा जास्त टाकते। जास्त म्हणजे जेवढं स्पंज आहे तेवढंच प्रमाण मी व्हिपिंग क्रीमचं ठेवते। तर हे आपण व्हिपिंग क्रीम पसरवून घेणार आहोत। पॅलेट नाईफने पसरवून घेतली। परत एकदा क्रश टाकला, बटरस्कॉच क्रश, तो आपण स्प्रेड करत आहोत, मिक्स करत आहोत। व्हिपिंग क्रीम आणि बटरस्कॉच क्रश आपल्याला मिक्स करायचा आहे। तर हे आपण मिक्स करून घेतोय। मी स्प्रेड करून घेतली। आता परत एकदा आपण ह्याच्यावरती जो क्रश आहे आपला बटरस्कॉचचा तो टाकायचा आहे आणि तो एकदा पसरवून घेऊयात आपण। हे मी स्प्रेड केलं पॅलेट नाईफने। त्यानंतर आपली जी लास्ट लेयर आहे, तिसरी लेयर, ती आपण ठेवून घेतली आणि त्यानंतरला जी तुम्हाला दिसत असेल साईडला जी क्रीम आलेली आहे बाहेर, ती आपल्याला आपल्या पॅलेट नाईफने स्प्रेड करून घ्यायची आहे। याला क्रम्बल कोट असे देखील म्हणतात। ज्या गॅप्स आहेत त्या सर्व भरून घ्यायच्या आहेत। तर हे आम्ही भरून घेते, तुम्ही बघू शकता। आणि नंतरला जी आपली टॉपची लेयर आहे, लास्ट लेयर, त्याला आपण साखरपणाने सोक करून घेणार आहोत चांगल्या प्रकारे। छानपैकी मी सोक करून घेतलेला आहे। त्यानंतर आता आपला क्रम्बल कोट हा करायचा आहे, जसं आपण साईडला केला त्याच प्रकारे टॉपला देखील क्रम्बल कोट करत आहोत। त्यासाठी ते थोडीशी क्रीम टाकायची आहे, जास्त नाही, थोडीशी, आणि ती मी पॅलेट नाईफने आता स्प्रेड करून घेते। ठीक आहे। तर मी हे अशा प्रकारे स्प्रेड करून घेतलेली आहे। त्यानंतर थोडंसं फ्लेवरसाठी मी क्रश टाकत आहे। इथे जर तुम्ही क्रश नाही टाकलं तरी चालणार आहे। मी कधी कधी टाकते, कधी कधी नाही टाकत। तर तुमच्या आवडीनुसार आहे, आवडीने टाकलात तरी चालेल, नाही टाकलात तरी चालणार आहे। तर हा क्रश मी पसरवून घेतला। त्यानंतरला जरा फिनिशिंग देण्याचा प्रयत्न करते। क्रम्बल कोट आहे हा आपला। त्यानंतर आता इथे आपण
फायनल कोट करणार आहोत, त्याच्यामुळे थोडी थोडी क्रीम घेऊन जो शेप आहे तो आपल्याला हार्ट शेपमध्येच मेंटेन ठेवून आपल्याला क्रीम लावायची आहे। इथे जो शेप आहे हार्ट शेप त्यानेच आपल्याला ही क्रीम साईडला लावून घ्यायची आहे आणि थोडी थोडीच क्रीम घ्यायची आहे, नाही जास्त घेतली तर तो शेप आहे तो बिघडून जातो, शेप दिसत नाही। तर हळूहळू आपल्याला ह्याच्यावरती काम करायचं आहे, कारण हार्ट शेपला थोडा टाईम लागतो शेप देण्यासाठी, तर इथे सावकाश काम करा। तर अशा प्रकारे मी क्रीम साईडला लावून घेतलेली आहे। हे अशा प्रकारे मी ही लावून घेतली। त्यानंतर आपण जसं साईडला लावली त्याचप्रमाणे आपण टॉपला देखील क्रीमचा कोट करून घेणार आहोत। त्यासाठी मी ते टॉपवर क्रीम टाकली लेअरवरती आणि ती मी पॅलेट नाईफने स्प्रेड करत आहे। हलक्या हाताने करायचा आहे, आतला जो स्पंज आहे तो दिसला नाही पाहिजे। तर हे आपण स्प्रेड करून घेतलेला आहे आपल्या पॅलेट नाईफने आणि त्यानंतर हा हातात जो आहे माझ्या व्हाईट कलरचा तो स्क्रॅपर आहे, फिनिशिंगसाठी याचा वापर केला जातो। तर त्याच्याने मी जो माझा हार्टचा केक आहे त्याला मी त्या शेपमध्ये फिनिशिंग देण्याचा प्रयत्न करत आहे। खूप हळू करायचा आहे आणि हा केक करायला जरा जास्तच वेळ लागतो शेप देण्यासाठी, तर खूप आरामात काम करा। जर तुम्ही हा केक बनवत असाल तर हळूहळू शेप देण्याचा प्रयत्न करायचा। तर मी ते स्क्रॅपरनेच हळूहळू जो शेप आहे तो हार्ट शेप तो देण्याचा इथे प्रयत्न करत आहे। तुम्ही बघू शकता मी स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगत आहे जेणेकरून तुम्हाला देखील करता यावं। तर बघा अशा प्रकारे हा मी शेप देऊन घेतला। त्यानंतरला मी ते फिनिशिंगसाठी डिझाईनसाठी हे डिझायनर स्क्रॅपर घेतलेला आहे लाईन्सवाला, त्याच्याने मी लाईन्स करून घेते। हे देखील आपल्याला हलक्या हाताने करायचं आहे आणि हळूहळूच करायचं आहे। तर अशा प्रकारे मी हा स्क्रॅपर टच करून माझा जो टर्न टेबल आहे तो रोटेट करत आहे। तर अशा प्रकारे पूर्ण साइड्स आपल्याला या डिझाईन करून घ्यायच्या आहेत स्क्रॅपरने। तर मी करून घेतलं। त्यानंतर जी वरती क्रीम आलेली आहे ना ती आपल्याला पॅलेट नाईफने काढून घ्यायची आहे, याला शार्प एजेस असे म्हणतात। तर हे मी क्लीन करून घेतली, टॉपचं जे भाग आहे तो क्रीम सगळी क्लीन केली। त्यानंतरला मी ते रेड कलरचा जेलचा वापर केलेला आहे। तर ही जेल कशी बनवायची याचे व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती 2 अपलोड केलेले आहेत, एक होममेड आणि एक रेडीमेड। तर ही मी जेल टाकून घेतली हार्ट शेपमध्येच त्या आकाराने आणि नंतर ही मी फाईल घेतलेली आहे हातामध्ये। फाईल जी आपली मिळते स्टेशनरीमध्ये कोणतीही प्लॅस्टिकची, ती मी कट करून आणि त्याने ही जेल आहे ती मी पसरवून घेते आहे। हळूहळू पसरवून घ्यायची आहे आपल्याला, ठीक आहे। त्यानंतरला मी ते ड्रिपिंग करत आहे। हे ड्रिपिंगने मी जेल सोडली आहे। जेल आपल्याला पसरवायची आहे खालती, पूर्ण जेलने केक कवर करायचा आहे हा खालच्या साईड्स। तर मी ते पॅलेट नाईफ घेतली आणि पॅलेट नाईफने ही जेल आहे ती मी स्प्रेड करून घेत आहे। तुम्ही ड्रिपिंगमध्ये देखील ठेवू शकता, मी पूर्ण स्प्रेड करत आहे जेलने। तर अशा प्रकारे मी हे स्प्रेड केलं जेल आणि हा आता आपण आपला बेसवरती ठेवून घेऊया। तर त्याच्यासाठी मी 2 इथे नाईफचा वापर केला आहे, कारण हा जो केक आहे तो जरा हेवी आहे, त्याच्यामुळे इथे मी 2 पॅलेट नाईफने मी उतरवून घेतला बेसवरती। तर इथे मी स्टार नोझलचा वापर केला आहे, स्मॉल स्टार नोझल जे मिळतं त्याचा, आणि त्याच्याने ही बॉर्डर देऊन घेत आहे त्या हार्टला, ठीक आहे। ते खूप छान वाटेल, ह्याच्याने अट्रॅक्टिव्ह वाटेल, त्याच्यासाठी मी बॉर्डर देऊन घेतली। आणि खाली देखील मी सेम नोझलचा वापर केलेला आहे, स्टार नोझल जे छोटं मिळतं त्यानेच ही मी बॉर्डर देऊन घेतली वरती आणि खालती। तर बघू शकता असा देखील खूप छान वाटत आहे केक। तर इथे मी एक छोटासा बेस दिलेला आहे व्हिपिंग क्रीमचा आणि त्याच्यावर हे फ्लॉवर ठेवलं। सॉरी, माझ्याकडून फ्लॉवर करताना व्हिडिओ शूट झालेला नाही, परंतु मी तुम्हाला दाखवते कशा प्रकारे फ्लॉवर बनवलेला आहे ते मी। तर बघा मी इथे दाखवत आहे, हे मी स्टँड घेतलं, त्याच्यावरती छोटासा बेस केला व्हिपिंग क्रीमचा आणि इथे मी आता फ्लॉवर बनवत आहे। बघू शकता अशा प्रकारे आपल्याला हळूहळू या पाकळ्या आहेत त्या काढत जायचं आहे। खूप सोपं आहे, जर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही ट्राय करा, कारण लगेच कोणतीही गोष्ट जमत नाही, ट्राय केल्याने ती जमते। तर ट्राय करा, ट्राय केल्याने एक ना एक दिवस तुम्हाला नक्की जमेल। तर बघा मी अशा प्रकारे हे काढत आहे, एक एक पाकळ्या आपल्याला काढायची आहे। तर अशाच प्रकारचं मी ते देखील रोज काढून घेतलं, पण ते मी माझ्याकडून शूट झालं नव्हतं म्हणून मी तुम्हाला हे सेपरेट दाखवलेलं आहे। आता तुम्हाला जेवढा मोठा हवा आहे, जेवढा छोटा हवा आहे तेवढा तुम्ही ठेवू शकता। मोठा हवा असेल तर पाकळ्या वाढवायच्या असतात।
तर अशा प्रकारे मी हे रोज तिथे काढून ठेवलं होतं। तर आता आपण त्याच नोझलने ज्याने रोज काढला त्यानेच इथे मी अशी हे काढत आहे, लाईन्स काढून घेतली वेल टाईपमध्ये। ठीक आहे, या साईडला पण मी असंच काढून घेणार आहे, नागमोडी वळण्याची वाकडे तिकडे अशी वेव्स काढून घेतलेले आहे। तर इथे मी असंच त्या ह्याच्याने असं उलटा जसं यू काढतो ना त्या प्रकारे मी इथे असं पाकळ्या काढून घेतलेल्या आहेत त्या पानाच्या टाईपमध्ये। तर व्यवस्थित बघितल्यावर तुम्हाला कळेल मी कशा पद्धतीने काढलेला आहे। तर इथे देखील मी सेम तशाच पाकळ्या काढत आहेत 3। तुम्ही तुमच्या आवडीनुसार कसाही केक डेकोरेट करू शकता, असं नाही आहे की मी जसं करते तसंच केलं पाहिजे। तुम्ही तुमचं माइंड लावून कोणत्याही प्रकारचं डेकोरेशन काहीही करू शकता। तर इथे देखील मी असंच काही पाकळ्या काढून घेतलेल्या आहेत, इथे पण तेच करते, पाकळ्या काढते। बघा खूप इझी आहे, कठीण असं काहीच नाही आहे। तर त्यानंतर मी हा जो पावडर स्प्रे मिळतो, कलरचे पावडर स्प्रे मिळतात मार्केटला, त्याचा वापर करून मी इथे जरा कलर देत आहे। त्या जी आपण वेव्स काढलेली आहे त्याला मी ग्रीन कलर देत आहे, म्हणजे ती वेल टाईपमध्ये दिसेल। त्याला मी ग्रीन पावडर स्प्रे करत आहे। तर तुमच्याकडे पावडर स्प्रे नसतील तर तुम्ही पायपिंग बॅगमध्येच हे कलर ॲड करा ग्रीन, म्हणजे तुम्हाला पावडर स्प्रेची गरज लागणार नाही, परंतु माझ्याकडे आहे म्हणून मी ते वापरत आहे। त्यानंतरला जी आपण त्या पाकळ्या काढल्या होत्या त्याला मी थोडासा येल्लोश कलर देणार आहे, येल्लो असं कलर देते आहे मी त्याला, येल्लो पावडर स्प्रेचा आता मी वापर केला। आणि आता या फ्लॉवर्ससाठी मी ब्ल्यू कलरचा पावडर स्प्रेचा वापर करत आहे। हे जे पावडर स्प्रे आहेत ते 220 रुपयाला मिळतात, त्याचा मी कालच सेपरेट व्हिडिओ टाकलेला आहे, कोणतं साहित्य कितीला मिळतं ते। आणि इथे मी डेकोरेशनसाठी काही हे बॉल्स घेतलेले आहेत, सिल्वर डेकोरेशन बॉल छोटे आणि मोठे, त्याच्याने मी हा केक डेकोरेट केलेला आहे। तर अशा प्रकारे हा आपला केक हार्ट शेपमध्ये 1 किलीचा रेडी झालेला आहे। तर तुम्ही बघू शकता हा केक किती सुंदर दिसत। तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, कॉमेंट करून मला सांगा ही रेसिपी कशी वाटली। तुमचे काही डाऊट असेल तर मला कॉमेंटमध्ये विचारा, मी तुम्हाला तिथे नक्की आन्सर करेन। लाईक करा, शेअर करा, आणि आता आपण भेटूयात आपल्या नेक्स्ट अशा छानशा रेसिपीमध्ये। तोपर्यंत मला कॉमेंट करून सांगा तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला काय पाहायचं असेल ते। चला भेटूया मग आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये। सर्वांना बाय बाय।